हेलो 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 रसिको कलाप्रेमी रसिकांच्या मनपसंतीला आलेल्या पारितोषिक कलाप्रेमी रसिकांच्या मनपसंतीला आलेल्या पारितोषिक सौ सुमित्रा रावजी गुरव कणकाळी गुरववाडी तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक त्याचप्रमाणे मिथिल विजय गावकर यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय तरी श्री केदारलिंग मार्लेश्वर कला मंच मुंबई आम्ही त्यांच्या सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद. हॅलो रसिको श्री आई सोळजाई कृपेने केदारलिंग मार्लेश्वर कलामंच मुंबई श्री आई सोळजाई कृपेने केदारलिंग मार्लेश्वर कलामंच मुंबई आपल्या समोर श्री शाहीर शांताराम कावनकर लिखित श्री शाहीर शांताराम कावनकर लिखित एक पौराणिक गणनाटिका सादर होणार आहे. एक पौराणिक गणनाटिका सादर होणार आहे. देवांतकाचा वध रसिको पूर्वी अख्ख देशामध्ये रौद्रकेतू नावाचा एक ब्राह्मण होऊन गेला. त्याला शारदा नावाची पत्नी होती. त्यांना जुले पुत्र झाले. त्यांची नावे देवांतक अशी ठेवण्यात आली. ही बाळे हळूहळू मोठी होऊ लागली. साऱ्या त्रिभुवनात प्रसिद्धी झाली. त्यानंतर एक दिवस शंकर भगवान तपस्या करून त्यांनी हाहाकार करून दिला. रसिको आपल्या समोर ही पौराणिक गणनाटिका सादर करत आहेत श्री आई सोळजाई कृपेने केदारलिंग मार्लेश्वर कलामंच मुंबई. लक्षात द्या. कोण आहात आपण? आज माझी तपस्या का बरं करत आहात? फक्त तुमची अघोर तपस्या पाहून मी तुमच्या प्रसन्न झालो आहे. तुम्हाला इच्छित वर प्राप्त करून घ्या. महादेव आपण आम्हावर प्रसन्न झाला असाल तर आम्हाला असा वर द्या. देव दानव मनुष्य यक्ष गंधर्व यांच्यापासून दिवसा किंवा रात्री मृत्यूच्या भागणारी या त्रैलोक्यामध्ये आम्ही आवाजामध्ये असा आम्हाला वर द्या.
वत्स हो, या पृथ्वीवर जो जीव जन्माला येतो त्याचा मृत्यू संभव आहे, त्याचा मृत्यू संभव आहे. परंतु या त्रैलोक्यात तुम्हाला देव, दानव, मनुष्य, यक्ष, गंधर्व यापासून तुम्हाला मृत्यू संभवणार नाही असे मी तुम्हाला वरदान देतो. परंतु वत्स हो, एक गोष्ट ध्यानात ठेवा. वत्स हो, एक गोष्ट ध्यानात ठेवा. पर्णकुटीमध्ये आदित्य मातेच्या पोटी, पर्णकुटीमध्ये आदित्य मातेच्या पोटी पुत्र होईल. त्यापासून तुम्हाला सावध राहावे लागेल, त्यापासून तुम्हाला सावध राहावे लागेल. तथास्तु.
नारायण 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 यावे यावे उमेदवारी हा किती देवा बोला. नारायण नारायण देवांतर आणि नरांतर आज फार आनंदी आनंदात दिसत आहात. याचे कारण मी काही समजू शकलो नाही. नारायण नारायण कित्येक वर्ष आम्ही त्या शंकराची तपश्चर्या केली. त्यानंतर तुझे आम्हाला शंकर प्रसन्न झाले आणि आम्हाला पाहिजे तो वर दिला. आम्ही सैनिकाचे राजा आहोत. राजा उमेदवारी आम्हाला केवळ मृत्यूच्या भय नाही. आम्ही अमर आहोत. अरे शक्ती मिळवली आहे आणि जीव तोडली. नारायण नारायण देव, दानव, मनुष्य, यक्ष, गंधर्व यांपासून दिवसा शिवरात्री मृत्यूच्या भय नाही. आम्ही वर प्राप्त केला आहे. नारायण नारायण फार महान कार्य केलं. परंतु तुम्हाला या त्रैलोक्याचं अधिपती व्हावं अशी जर तुमची इच्छा असेल ना तर तुम्हाला एक कार्य करावं लागेल. आम्हाला मिळाला वरदान. नारायण नारायण सर्व देव आपापल्या नगरीत सुख भोगत आहेत. तुम्ही अतिक्रमण करा तरच तुमचं कल्याण होईल. नारायण नारायण ठीक आहे मुलीवाली. आपण नारायण नारायण ज्या समुद्र मंथनाच्या वेळी सर्व देवांनी स्वतःला अमृत आणि तुम्हाला मदिरा प्यायला दिली त्या देवांना पहिल्यांदा पराभूत करा. परंतु पहिल्यांदा इंद्राची अमरावती काबीज करा. तेथील रंभा अप्सरा मेनका यांना आपली दासी बनवून घ्या तरच तुमचं कल्याण होईल. नारायण नारायण ठीक आहे मुलीवाली. आपण यावे. नारायण नारायण येतो मी. नारायण नारायण देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम. देई माझा प्रेम सर्व काळ देई गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. तेरी माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम. तेरी माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम. तुझे देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम. देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम. देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम. गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. नारायण नारायण नारद मुनी सांगितल्याप्रमाणे प्रथम देवावर स्वारी केली. होता राजा इंद्र. त्याची अमरावती काय विचारू. तर
हॅलो, हे पहा सदाशिव गायकवाड यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचा पारितोषिक आले. त्याचप्रमाणे मंगेश नारकर निवे खुर्द यांच्याकडूनही आमच्या कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही श्री केदारलिंग मार्गदर्शक कलामंच मुंबई यांचे सत्ताचार धन्यवाद. शाबाश शाबाश. दरबार भरला नाचते मी सुंदरा मदनाची मंदिरी मी इंद्राची अप्सरा दरबार भरला